गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. अशा सर्व गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस गुरुपौर्णिमा. तपोभूमी गुरुपीठावर हजारो भाविकांच्या साक्षीत व चैतन्यपूर्ण वातावरणात गुरुपौर्णिमा महोत्सव साजरा करण्यात आला. जमलेल्या भाविकांनी महापूजा करत सद्गुरूंना मनोभावे नमन केलं. जीवनाला पूर्णत्व देणारे जे शिष्य आहेत त्यांची ही पौर्णिमा असल्याचे भावोद्गार तपोभूमी गुरुपीठाचे पीठाधीश्वर परमपूज्य ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांनी यावेळी काढले. गुरूंचा वरद हस्त सत्शिष्यांना प्राप्त व्हावा यासाठी या भूतलावरती हे गुरुतत्व विराजमान आहे. सद्गुरु हे तत्व असल्यामुळे ईश्वर आणि सद्गुरु हे वेगळे असू शकत नाही. साक्षात परब्रह्म हीच खरी गुरूंची ओळख आहे. असे सद्गुरु ज्यांना समजले त्यांची ही गुरुपौर्णिमा आहे. ज्यांना पूर्णत्व प्राप्त व्हायची खूप इच्छा होती, तळमळ होती, कळकळ होती, असं हे पूर्णत्व स्वतःच्या जीवनाला देणारे जे शिष्य त्यांची ही गुरुपौर्णिमा आहे. गुरूंना आपण विश्वास द्या, गुरु सर्वस्व तुम्हाला देतील. एक विश्वास अशी गोष्ट आहे की जी फक्त गुरूंना अभिप्रेत आहे. गुरु म्हणजे शुद्ध ज्ञान आहे. गुरु म्हणजे परम पवित्रता आहे, पावन करणारी जागा आहे. आणि हे सगळं ज्यावेळी पूर्णत्व त्याला दिल्यानंतर तो त्या पूर्णामध्ये इतका विलीन होतो, पूर्णमेवावशिष्यते, फक्त पूर्ण आणि पूर्ण शिल्लक राहत. ब्यूरो रिपोर्ट, गो टीवी.